पिलेव मला एक दी. कागद गेला. अरे कागद खाल्लाय बघ तर कागद घे. आव आहोत नाही आला. कसं वाटतंय खाल्ली होते तर माझी कुठं नव्हती छान. हाय थांब थांबते थांबते. हो हाय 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 बघ तर हाय का. हे गाइस वेलकम बॅक टू द माय न्यू ब्लॉग. हे आमचे एक नवीन कुत्रा आले बघा. कुणाला पाहिजे असलं पाळायला तर सांगा. लय भारी वाटते बरं एकदा तिला का घाबरालं कोण आले म्हणून तो ती कसं वाटत. अब क्या लय ओरड तू. चल आतू आतू पलीकडे पलीकडे हो पलीकडे. दादा तुझा आधी ई कर बर. भास्कर सांडाल खाली ई. तू नुसती का करत सांड तुला दौडू कसं असते ती. आंघोळ घालतो थंडगार पाणी आहे. खरं गार पाणी आहे ना. टाकच गाड्या तो आता पाणी अंगावर. इकडे बघ इकडं आंघोळ करायचं तुला कुठं करायचं टाकत नाही. सोड काय सोड मी आणले पाणी. मग काय झालं सोड मी आम्ही नागरीनं परत आणले. मी काय करू मग मी तुला अडवलं मला कुठं उडवलं तिथलं घ्यायचं तिथलं. तू जर पाणी टाकलं फिरून दावर एकदा तिकडे बघ की ओळख तिकडं. कस काय भेजला र धनु काकाच्या पोराचा व्हिडिओ आला काल. धनु काकाचा पोरगा कसला बघा. बरं चल मॅगी बनवू. शंकर ब्लॉग्स शंकर गरड ब्लॉग्स ब्लॉग असते बुक्स बुक्स चल ठेवते मोबाईल बंद कर. चल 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 थारा भाई ऐसी मैगी बनाएगा किसी ने स्वच्छ नहीं होगी. मैगी मास्क घातले. मास्क पहनो सुरक्षित रहो. ती धमकी लस घ्या गाणं. लस घ्या फिल काय नाही नुसती प्लेन मॅगी बनवू मस्तपैकी चांगली हेल्दी मॅगी. नुसती हळद टाकू मॅगी मसाला बस. मीठ नमक नमक स्वादानुसार. तुम्हाला हलके घ्याला लय भारी
मारेल. स्पेशल ग्लास आहे तसला क्वालिटी 550 रुपये दिलेत त्याला. वरून टाकून फुटतोय आपण. नग एवढा क्वालिटीच नाही. वरून टाकून Quality फुटते. बघू. 25 नाही 19 रुपये दिले तर भारी आहे पण हा ग्लास स्पेशल आणलाय मी. चला 2 मिनिटं पिऊ आता आपल्या पुरता हा बघ बरं 2 मिनिटं किती आहे पुरत लपावून ठेव देत नाही मला नीट ठेव देत सुन्नू चोरलाय बघ मग. उय माझा ग्लास सोड राहू दे माझा ग्लास फुटल धर्म नाव आपूट आणि ठाकूर का हात आहे बटवा. नाही गब्बर हे ठाकर ठाकूर पाहतो हात येते. हा दाऊ तुम्हाला तुला बी चालतं तुला आता. मॅगी तयार झाली आमची. माझ्याकडे काय मग लावलं असतं बरं. दूधच नाही आलं असलं असतं. त्याच्यातच दूध वाटलं असतं. डोकं नाही आहे असं टोपं लावलं असतं. हॅलो माहिती आपल्या असं टोपं लावलं असतं ते. हलवा फेट. असं हलवायला. आणि प्यायचं त्यानं पिलं. चमच्याची सुद्धा गरज पडत नाही. दूध स्वतः रे आता त्याला मनी येऊ बघ इकडं म्हण इकडं बाग नीट बाग नीट वाग. इट एक स्कोप डोळं से बघ. काय कमी जास्त मीठ फीट चटणी तिखट आंबट सपळ कसं झाले तुरट. हातानं खायला मॅगी हातानं खायला लय वाईट दिवस आलता. आधी ती फॅन चालू करी बरं सहावा धडा तर आहे तेव्हा कशाचा फिजिक्सचा. फिजिक्स